स्वागत आहे मित्रांनो तुमच्या आपल्या सर्वांच्या आवडते चॅनल दररोज नवीनवर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची ठिकाणी माहिती बघणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, अतिशय महत्त्वाची ठिकाणी माहिती आहे तलाठी पदभरतीबाबत. विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ बघा जेणेकरून तुमच्या लक्षामध्ये संपूर्ण माहिती येऊन जाईल. कारण खूप साऱ्या दिवसांपासून विद्यार्थी म्हणत होते की सर सर्व भरती प्रक्रिया सुरू झालेल्या आहेत. जसे की मित्रांनो तुमची पोलीस भरती असेल, आरोग्य भरती असेल, झेडपी भरती असेल, या भरती देखील सुरू झालेल्या आहेत. पण तलाठी पदभरतीबाबत काही अपडेट आले आहे का, किंवा तलाठी भरती सुरू झाली का, याविषयी आम्हाला अपडेट द्या. जाहिरात कधी येणार आहे, भरती कधी सुरू होणार आहे, याविषयी आम्हाला काहीतरी माहिती प्रोव्हाइड करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी त्या संबंधात महत्त्वाची माहिती प्रोव्हाइड करणार आहे. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओला आवर्जून शेवटपर्यंत तुम्हाला बघायचं आहे. सर्वात अगोदर तुम्ही व्हिडिओवरती नवीन असल्यास सर्व विद्यार्थ्यांनी या व्हिडिओला आत्ताच लाईक करून द्यायचे, कारण तुम्हाला तर वेळ मिळणार नाही. महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्हाला खाली लाल रंगाचं बटन दिले, त्यावर तुम्हाला आत्ताच क्लिक करायचे आणि फ्रीमध्ये आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. जेणेकरून तुमच्याकडून मित्रांनो तलाठी पदभरतीबाबत कोणतीही नवीन अपडेट मिस होणार नाही आहे. म्हणून एकही विद्यार्थ्यांचं चुकतं कामा नये, सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. टेलिग्राम चॅनलला जॉईन झालं नसाल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही फ्रीमध्ये जॉईन होऊ शकतात. आता आपण प्रपंचाची संपूर्ण माहिती पाहण्यासाठी, पण त्या अगोदर तुम्हाला एक महत्त्वाची सूचना द्यायची आहे. ती सूचना बघा जेणेकरून तुमच्या लक्षामध्ये संपूर्ण माहिती येऊन जाईल. तर ती महत्त्वाची सूचना अशी विद्यार्थी मित्रांनो की आपण आजपासून एक नवीन व्हॉट्सअप ग्रुप तयार केला आहे. जर तुम्हाला आपल्या ह्या नवीन व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हायचे असेल तर तुम्हाला 9156 77 98 08 हा नंबर तुमच्या मोबाईलमध्ये दररोज नवीन ह्या नावाने तुम्हाला सेव्ह करायचं आहे. आणि व्हॉट्सअपवर तुम्हाला या नंबरवरती अशा प्रकारे की हा मेसेज पाठवायचा आहे. जे विद्यार्थी आपल्या व्हॉट्सअपवरती ह्या नंबरवरती अशा प्रकारे की हा मेसेज पाठवतील, असे सर्व विद्यार्थ्यांना फ्रीमध्ये आपण आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला देखील जॉईन करून घेणार आहोत. त्या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण स्टडी मटेरियल, संपूर्ण PDF मटेरियल, संपूर्ण डाऊट तुमचे सॉल्व्ह करून मिळणार आहे. दररोज नवीन तुम्हाला गव्हर्नमेंट जॉबची इन्फॉर्मेशन मिळणार आहे आणि फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला संपूर्ण मदत फ्रीमध्ये देणार आहे. तर एवढ्या सुविधा तुम्हाला फ्रीमध्ये मिळणार आहे. तर ऑलरेडी खूप सारे विद्यार्थी जॉईन झाले, फ्रीमध्ये अभ्यास करत आहे, फ्रीमध्ये अपडेट घेत आहे. तुम्हाला जॉईन व्हायचे असेल तर फक्त हा नंबर सेव्ह करा, व्हॉट्सअपवरती हा मेसेज पाठवा, तुम्हाला फ्रीमध्ये ग्रुपला जॉईन करून घेणार आहे. आपला हा व्हॉट्सअप नंबर आहे. काही शंका असेल, काही डाऊट असेल तर ते तुम्ही व्हॉट्सअपवरती कॉन्टॅक्ट करू शकता. हा नंबर सेव्ह करण्यासाठी सर्वांनी ह्या नंबरचा स्क्रीनशॉट काढून घ्या, जेणेकरून तुम्ही इझिली हा नंबर देखील सेव्ह करू शकता. म्हणून सर्व विद्यार्थ्यांनी या व्हिडिओला ते स्पष्ट करा, लवकरात लवकर नंबरचा स्क्रीनशॉट काढून घ्या, जेणेकरून तुम्ही सहज व सोपी पद्धतीने हा नंबर देखील सेव्ह करू शकतात. किंवा तुम्हाला जर व्हॉट्सअपची लिंक हवी असेल तर लिंकही तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही फ्रीमध्ये जॉईन होऊ शकतात. म्हणून ज्या विद्यार्थ्यांना व्हॉट्सअपची लिंक हवी असेल त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा, त्या ठिकाणी तुम्हाला लिंक दिले, त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही फ्रीमध्ये जॉईन होऊ शकतात. आता आपण प्रपोजल संपूर्ण माहिती पाहण्यासाठी, तर तुम्ही ठिकाणी बघू शकता महत्त्वाची ठिकाणी बातमी आली मित्रांनो. 3 महिन्यात मित्रांनो पोलीस तलाट्यांसह मित्रांनो 75,000 ठिकाणी पदांची भरती होणार आहे. तुम्ही बघू शकता, त्या ठिकाणी तुम्हाला स्पष्टपणे सांगितलेलं आहे. आता मित्रांनो 3 महिने म्हणजे मित्रांनो किती, तर डिसेंबर अखेरपर्यंत मित्रांनो हे पदा ठिकाणी भरली जाणार आहे. आता ही बातमी बघा, अतिशय महत्त्वाची बातमी, तुमच्या लक्षामध्ये संपूर्ण माहिती येऊन जाईल. तर बघा, राज्याचे मित्रांनो 29 शासकीय विभागांमध्ये तुम्ही जर बघितलं 29 शासकीय विभाग व जिल्हा परिषदेमध्ये मंजूर पदांची संख्या मित्रांनो 10,70,840 इतकी आहे व त्यापैकी सुमारे 75,000 पदा ठिकाणी रिक्त आहेत. तुम्ही बघू शकता त्यात शासकीय कर्मचाऱ्यांचे मित्रांनो 2.25 लाख ठिकाणी, तर मित्रांनो जिल्हा परिषदेचे 65,000 ठिकाणी पद रिक्त आहेत. आता शिंदे फडणवीस सरकारने त्यातील 75,000 पदांच्या भरतीच्या ठिकाणी मित्रांनो तयारी सुरू केली आहे. पहिल्यांदा पोलीस भरती होणार आहे व तलाठी भरती होणार आहे. तुम्ही बघू शकता ठिकाणी तुम्हाला स्पष्टपणे सांगितलं आहे. पहिल्यांदा मित्रांनो 2 भरती ठिकाणी सुरू करण्यात आले आहे. पहिली भरती मित्रांनो पोलीस भरती, याच्या ठिकाणी झाले तुम्हाला सर्वांना माहिती आलेली आहे. आणि 3 तारखेपासून मित्रांनो याचे फॉर्म ठिकाणी सुरू होणार आहे. ठीक आहे. दुसरी भरती मित्रांनो तलाठी भरती. तुम्ही बघू शकता विद्यार्थी म्हणतात की सर तलाठी भरती कधी सुरू होणार आहे, तर मित्रांनो दुसरा नंबर तलाठी भरतीचा आहे. येत्या काही दिवसांनंतर तुम्हाला देखील जाहिरात त्याची येणार आहे. आता ही जाहिरात कधी येणार आहे याची तुम्हाला माहिती मी प्रोव्हाइड करणार आहे. व्हिडिओला आवर्जून शेवटपर्यंत बघा, कारण मित्रांनो ही जी जाहिरात आहे तर ही जाहिरात डिसेंबर महिन्यामध्ये ठिकाणी येऊ शकते, किंवा डिसेंबरपर्यंत मित्रांनो ही भरती प्रक्रिया ठिकाणी कंप्लीट केली जाणार आहे असं सांगण्यात आलेलं आहे. ही तुम्हाला माहिती मी प्रोव्हाइड सांगणार आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. त्याचप्रमाणे त्यानंतर बघा मित्रांनो, हे 2 भरती झाल्याच्यानंतर पोलीस तलाठी भरती झाल्याच्यानंतर त्याचप्रमाणे आरोग्य भरती असेल, जलसंपदा विभाग भरती असेल, कृषी विभागामध्ये मित्रांनो भरती केली जाणार आहे आणि जिल्हा परिषदेमध्ये मित्रांनो पदांची भरती मित्रांनो ठिकाणी केली जाणार आहे. तुम्ही बघू शकता. आता मित्रांनो ही जो भरती आहे ह्या भरत्या नोव्हेंबर 2022 ते जानेवारी 2023 पर्यंत मित्रांनो घेण्याचे नियोजन केले आहे. ज्या मित्रांनो नंतर सांगितलं मित्रांनो तलाठी आणि पोलीस भरती सोडून ज्या नंतर सांगितल्या त्या भरत्या नोव्हेंबर 2022 ते जानेवारी 2023 पर्यंत घेण्याचे नियोजन केले आहे. राज्य सरकारच्या सर्वच विभागांमध्ये मोठ्या प्रमाणावर ठिकाणी पदं रिक्त झालेली आहेत, त्यामुळे शासकीय योजना जनतेपर्यंत पोहोचवणे कठीण झालेलं आहे. तरी पण तुम्ही जर बघितलं
गत 6.5 वर्षात पदभरती झालेली नाही आहे. कोरोना संकटामुळे वित्त विभागाने भरतीवर निर्बंध घातलेले होते, पण आता वित्त विभागाचे निर्बंध उठवण्यात आलेले आहे. स्वतःच्याच मित्रांनो पक्षप्रमुख विरुद्ध बंडखोरी करून भाजपसोबत देखील सरकार स्थापन तुम्ही जर बघितलं, सरकार स्थापना देखील केल्यानंतर आपली प्रतिक्रिया मित्रांनो देखील व्यक्त केलेले एकनाथ शिंदे यांनी तुम्ही बघू शकता तुम्हाला देखील पाहायला मिळणार आहे. आता बघा ह्याची पुरेपूर मित्रांनो खबरदारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतलेली आहे. लोकहिताचे निर्णय घेताना त्यांनी मित्रांनो शेतकरी, युवक व सर्वसामान्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. याच पृष्ठभूमीवर गृह विभाग, सार्वजनिक आरोग्य, जलसंपदा, महसूल व वन विभाग, उच्च व तंत्र शिक्षण विभाग, वैद्यकीय शिक्षण विभाग, औषधी द्रव्य विभाग, आदिवासी विकास विभाग, शालेय शिक्षण व क्रीडा, सार्वजनिक बांधकाम, सहकार वनन, सामाजिक न्याय, उद्योग असे मित्रांनो सर्व जे काही 29 विभाग आहे, जवळजवळ मित्रांनो 29 विभाग आहे. हे 29 विभागामध्ये पदभरती केली जाणार आहे. आता मित्रांनो तुमची जी तलाठी भरती आहे, ती तलाठी भरती कधी सुरू होणार आहे याची माहिती थोडक्यात बघून घ्या. तर या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार आहे बघा डिसेंबरपर्यंत मित्रांनो तलाठी भरती ठिकाणी होणार. तुम्ही बघू शकता स्पष्टपणे सांगितलेलं आहे डिसेंबरपर्यंत तलाठी भरती ठिकाणी घेतली जाणार आहे असं स्पष्टपणे सांगण्यात आलं आहे. तुम्ही बघू शकता. म्हणजेच याचा अर्थ मित्रांनो की तुम्ही काळजी करू नका. आता पोलीस भरती जाहिरात आली काही दिवसांमध्ये तुम्हाला देखील तलाठी भरतीची जाहिरात पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी स्पष्टपणे तुम्हाला सांगितलं बघा डिसेंबरपर्यंत मित्रांनो तलाठी भरती ठिकाणी होणार आहे. याचा अर्थ मित्रांनो की तुम्ही तयारी लागा. जर अजूनही लागत नसेल तर लवकरात लवकर लागा, कारण तलाठी भरती ठिकाणी जाहिरात कधी येऊ शकते. ही महत्त्वाची अपडेट तुम्हाला प्रोव्हाइड करायची होती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.